इला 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 गावावरून खोबरा इला. कोणत्या गावावरून सांगतात वहिनी? राजापूर. आता या सुका खोबरा इला, नाही तर तुम्ही म्हणतात खोबरा इला म्हणजे खायचा इला, गुडगुडे इलेले ते आम्ही फोडलो आणि आता ते का वर्षभर कसं स्टोर करूचा त्याचा व्हिडिओ बनवचा की त्या गुडगुडेच नाही असे तुम्ही राजापुरात जर कोण असात तर त्याच्याकडनं असं सुके वळे पण गावतं ते पाठवल्याने तरी चालतात. आम्ही गेल्या वेळेस वळे पण आणलेलो. त्याचा व्हिडिओ तुमका दाखवतो की वर्षभर आम्ही कसं स्टोर करतो. तर मी असं रोज आणि मी स्नेहा तुमचा परत किचन मध्ये खूप खूप स्वागत करतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा वर्षभर सुका खोबरा मस्त साठवून ठेवा, कारण सुक्या खोबऱ्यात ना सर्रास बुरशी लागता, काळेपणा येता आणि असा अनुभवला कडेन असा लाल पडता. बघा असा लाल पडतला. त्याच्यामुळे कसा स्टोर करायचा तर आज आपण बघतो. चला करूया सुरुवात व्हिडिओ. आता ह्या सुक्या खोबऱ्याबरोबर पाणी घेतात. त्या खोबरा वाला करूचा माका. पाणी म्हणजे काय आता तर आपण मी सांगलंय ना मगाशी गॅलरीत सुकत घालूचा असता ना. मग त्या काय पण त्याच्यावर येऊन बसतला. मग त्याच्यात घातलंय मीठ आणि त्या मीठ चांगला विरघळला. यो घेतलाय रुमाल, तोंड पुसूक नाही तो आता बुडवते. करूया ओलो ओलो करून असं जर असं पिळून घ्यायचो. आता ही वाटी आहे ना भांडी घासतो ना सुरुवात ही बघा अशी सगळी मळ निघावया. मस्त गोरा गोरा पान हो गया ह्या बघा मस्त. अरे वा काय रंग रूप पालटलो. आणि मिठान पुसला ना तर त्याच्यावर काय असात नसात बसलेला असता ना आपल्याला काय बारीक सारीक दिसणार नाही. असा ह्या पुसून स्वच्छ घ्यायचा मागून पुसून. असा आतमध्ये आधी भुतुरसून घेतोय मग दुसऱ्या बाजून बाहेरून घेते. मस्त पुसून झाली बघा फरक. तेच बघा फरक बघा. पण आता हय काय करायचा एकदम वर्षभराचा खोबरा भरूचा. मी करतय मी 5 किलो खोबरा राजापूरवरनं मागवतय आणि काय करतय माझ्या गॅलरीत ऊन येता 12 वाजेपर्यंत त्या उन्हात चांगली आठवडाभर सुकवतय. आता ही जी पद्धत आहे ती माझ्या गॅलरीत ऊन येणार आहे. मनात शोधून काढलेली पद्धत. उन्हाचा प्रॉब्लेम बघा एकीकडे ऊन येत रोग गेला ना तर समोरासमोरच हो पण गॅलरीत असो सूर्याचं आता सूर्य ह्याच्यावर रागवला असतात म्हणून येणार. रूमाची दिशा वेगळी. आता तुमका दाखवतो. तर अशा प्रकारे सगळी घेऊया. आपण फक्त अर्धा किलोच खोबरा घेतला त्याचा 5 किलो इला. अगदी भांड्यात जोर काढतास ना तसं जोर काढून पुसायचा. मग तुमची वाटी ही खोबऱ्याची कवड स्वच्छ होतली. हे बघा रुमाला कसे पिवळो पिवळो ह्या इला सगळा. झालो रुमाल सफेद सफेदचो ऑफ व्हाईट झालो पिवळो कलर लागून. आता ह्या 2-3 आठवडे मी चांगल्या गॅलरीत सुकून घेतलंय. आता त्याच्यावर काय बसलेला आता मी पुसून चांगला मिठाच्या पाण्याने पुसून घेतलंय. आता परत ह्या जरा ओलसर झाला ना मग का जरा ना कपडं टाकायचो पातळ आणि परत एक ऊन लावायचा. आणि असा ऊन लावलेला खोबरा तुम्ही भरून जर कवडी तुमका किसूचा नाया तर फ्रीज मध्ये ठेवायचे आणि तुमका किसून ठेवचा तर दाखवतंय. आता ह्या खोबरा ही आता नवीन पद्धतीची किसणी येईल. या माझ्याकडे जुनी कासव असा ह्याच्यावर ना जाडा बारीक सगळे होल. हे बघा हे बारीक व्हाया आणि ह्या त्याच्यापेक्षा हे नाही हे बटाटे कापूचा. आता ह्या किसून घ्यायचा. दुसरी पद्धत ना नाही हीच पहिली पद्धत किसूची. आता ह्या जा कडेचा ना ह्याचा काय करायचा तर पण मी तुमका दाखवते. किसणंही नाही मी कधी. दिवाळीक खोबराचा वया असतात अगदीच करंजांका सर्रास तर माझे सासरे द्यायचे. ह्या असा खोबरा किसून द्यायचे मस्त बारीक. आठवण येईल सासऱ्यांची. आम्ही आताची काय करतो ती माझी दुसरी पद्धत ती दाखवते. आता ह्या असा किसून झाला या बघा. म्हणजे ह्या कसा तुमका करंजाच्या सारणात वगैरे व्हाया असतात दिवाळीक तर असा किसून भाजून ठेवलास एअरटाईट डब्यात तरी चालत. आता माझी पहिली पद्धत ही आता दुसरी पद्धत. आता ही दुसरी पद्धत ही कवड घ्यायची आणि ओबडधोबड चिरायचा. किती चिरतात? अर्धी वाटी पूर्ण अर्धी वाटी हा ना.
तर हे असे काप करून घेतलंय. चिवड्यात नाही घालूचे, चिवड्यात घालूक पातळ कापूचे लागतात एकदम अशी पातळ. हे बघा, हे आता हे मी काप मिक्सरच्या भांड्यात घालतले. या आता कडेन जर खोबरा रवता ना तर आपण ह्याच्यात घालायचा आणि हे आपण कापून घेतलेले तुकडे. दाखवा. अरे वा, झटकीपट. ही सोपी पद्धत दुसरी. या बघा, या किसलेला खोबरा, या कापून वाटलेला खोबरा. आता ह्या किसलेला खोबरा ना तुमका असाच जर ठेवचा आणि कशात भाजीत वगैरे जर घालूचा तर असाच ह्या ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये. तुमचा महिनाभर या खोबरा खराब नाही होणार. झाकण लावून ठेवून द्यायचा. आमची मावशी आणि कोणतरी एक आहे मैत्रीण अशी राजापूरची, तिका सांगितलं आणि तिने पाठवलं. राजापूरचा काळ्या पाकाचा खोबरा. आता काळ्या पाकाचा कसा तर असा, आणि दुसरा असता आता लाल पाकाचा. आता ह्या लाल पाकाचा. ह्या बघा, ह्या काळ्या पाकाचा, ह्या लाल पाकाचा. आता ह्या लाल पाकाचा कित्या, ह्या खोबरा ना म्हणजे जास्त ह्या नाही झाला, ह्याचं सुक्या ह्या तयार नाही झाला आणि ह्याची चव एकदम तेलसानी सारखी लागता बघा, तशी लागतली. आणि ह्या राजापूरचा काळा पाकाचा खोबरा, याची चव तोंडात जर तुम्ही तुकडो घातला असतं तर तेल कसा खोबरेल तेल कसा तसा गळाक व्हाया असा सुक्या खोबरा. कारण आम्ही कोकणातली ना, आमच्याकडे गुडगुडी तयार होत. हो, माळ्यावर चढायचा आणि गुडगुडे बघायचे. खायचं गुडगुड. हा चला, सुक्या खोबरा करूचा ना काढा. आता ह्या किसलेला खोबरा मी भाजून घेते. आता हे ना खोबरा किसून असा भाजून ठेवला ना तर माझा स्वतःचा अनुभव 6 महिने एअरटाईट डब्यात. 6 महिने या खोबरा खराब अजिबात होणार नाही. जेव्हा जेव्हा होया तेव्हा तुम्ही या खोबऱ्याचं वाटप म्हणा किंवा ज्या कारणासाठी तुमका होया असतात त्या वापरू शकता. अगदी बरोबर. कारण ह्या खोबरा पण एका तेल घालायचा नाही. खोबरेल तेल घासता ह्या का सुट्टला जसा भाजूक जातलाच तसा. आणि दुसरी गोष्ट, मंद गॅसवर भाजायचा. तुम्ही मोठी करशाली घसा घसा भाजूक जाशाल तर त्या कडवट लागतला, काळा होतला आणि कडवट लागतला. मंद घासेवर सोनेरी रंगावर भाजायचा. काहीच होणार. ह्यो वेळ होय घालवायचो, नंतर घाई गडबडीत घ्यायचं आणि वाटायचं आणि घालायचं. एकदम मंद घ्यायचे. हो, मंद आचेवर चांगला अडतून परतून ढवळत राहायचा. नाही तर खोबऱ्याचे बारके किस असतात ते खाली लागले जातले आणि मोठे मोठे असतात ते वरती मग ते शेकणत नाही, म्हणून ढवळायचा. आणि या थंड करून एअरटाईट डब्यात भरायचा. आता गरम गरम भरता नाही. आता आपण चांगला भाजून घ्यायचा सोनेरी रंगावर, ताटात निवत ठेवायचा, आणि मग ता भरायचा डब्यात आणि ठेवायचा. या बाहेर सुद्धा ठेवताला 6 महिने आणि तुमका जर फ्रीज मध्ये ठेवचा तर वर्षभर. आता खोबरा आपला 3 मिनिटं झाली आहेत भाजून, सोनेरी रंग इलो, पण जो सुगंध येऊ होय ना तो नाही इलो अजून. इलो सुरुवात झाली. आता 4 मिनिटांवर येऊ खोबऱ्याचा सुगंध इलो आणि मस्त सोनेरी रंगावर भाजून पण झाला. आता गॅस करूया बंद. थंड करून काढून घेऊया ना. माका आत्ता इलो सुगंध काढते वेळी. आता तसाच या दुसरा खोबरा सुद्धा. आता ह्या जर आपण कापून वाटून घेतलं होता सुद्धा, हे पण मंद आचेवरच आपण ढवळत राहावं पाहिजे की त्या ह्या लय बारीक असता, लगेच लागतं. पण आताची पिढी ही अशीच पद्धत करता. ह्या खोबरा भाजूक वेळेस जास्त वेळ लागता ना. ता पटकन भाजला गेला किसलेला. कारण ह्या किसलेला अर्धी कवड होती आणि ही अख्खी कवडा जास्त क्वांटिटी आहे, पण ही दिसता कमी आणि ती दिसता जास्त. गॅस घालवते, मस्त सोनेरी रंग येलो आणि सुगंध पण येलो. सुद्धा असा पसरून ठेवूया ना. हो, कुठलीही गोष्ट पसरली की लवकर थंड होता. आता या सुक्या खोबरा थंड झाला आणि थंड झाला तरी तर कुरकुरीत असा हातात चुरलाय ना. या बघा, इतपत भाजला, मस्त चुरो झालो बघा. आता ह्या आपण याच्यामध्ये बंद करून ठेवायचा आणि 6 महिने बाहेर ठेवला असता ह्या काय व्हायचा नाही.
ह्या सुद्धा तसाच हा. 6 महिने तुम्ही बाहेर ठेवलं असतं काही व्हायचं नाही. फक्त ह्याच्यात ओलो हात घालायचो नाही. आपण किती पद्धती दाखवले? 1 2 3 4 नाही 2च. म्हणजे 2 कसा स्टोर करायचा, कसे आणायचे ते पद्धती. आणि दुसरी कसा कातायचा, कसा कापायचा, कसा भाजायचा ही पद्धत. 2 चुकलात. आणि तिसरी पण होती त्याच्यात. तिसरी पण होती. मग मिठाच्या पाण्यात घालून फुसल्यात आणि नंतर ते उन्हात वाळवल्यात. हा मग ती पद्धत. कापूची एक पद्धत, किसूची एक पद्धत. 2 पद्धती ना. हा पण माझे 2च पद्धती झाले ना. ते 2 स्टोर करूचे आणि ते अगोदरचे 2 म्हणजे काळ्या पाकाचा, लाल पाकाचा. मग तसे बघू गेले तर 5 5 6 6 झाले. हा पण अशा या पद्धतीने तुम्ही सुद्धा सुक्या खोबरा वर्षभर साठवा आणि आमका सांगा वर्षभर तुमचा सुक्या खोबरा व्यवस्थित रवला काय नाही. आणि ह्याच्यातली कुठली पद्धत तुमका आवडली ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आमचा परब किचन लाईक करू, शेअर करू विसरू नको. सबस्क्राईब करू सुद्धा विसरू नका. आणि काय सांगताय माहितीये, उन्हाळो महिनो आला सगळे साठवणीतले पदार्थ मग सुक्या खोबरा, कांदे, लसूण साठूक तयारी केलास ना तर कर. अशा प्रकारे साठवा आणि आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवीन नवीन पदार्थाचे व्हिडिओ पाहत रवा. परब किचन आवर्जून पाहत रहा. चला धन्यवाद.